पेडणेच्या श्री भगवती हायस्कुलाच्या भुरग्यांनी बुधवारा फर्मागुडी हांगासर महानाट्य सादर केले. कला संस्कृती संचालनालय, पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र उदयपूर आणि पेडणेच्या भगवती हायस्कुलान जोड पावलान फर्मागुडी वयल्या गोय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानार शंभूराजे हे महानाट्य आयोजित केल्ले. आर्डेक्स गोवा खातीर फर्मागुडीच्यान महेंद्र गांवकर. मित्रमंडळी हो, कला आणि सांस्कृतिक संचालनालयाने हे नाट्य आयोजन करण्याचं ठरवलं. ज्यावेळी मी ह्या नाटकाचा शुभारंभ करण्यासाठी गेलो होतो त्यावेळी एक नाट्य क्षेत्रातला एक माणूस, एक कलाकार, ज्या तऱ्हेने ह्या बालनाट्य कलाकारांनी ज्या तऱ्हेने आपली कला सर्वांच्या पेडणेवासियाच्या समोर आणलेली आहे, आमचं ही कर्तव्य आहे, गोवा सरकारचं कर्तव्य आहे की बालनाट्य चळवळ जी आहे आणि खास करून भगवती हायस्कूल एक रिमोट एरिया मधलं एक हायस्कूल आहे आणि त्यांची कला सर्वांना गोमंतकीयाकडे पोहोचावी या निमित्ताने ह्या सर्व एकंदरीत शंभूराजे महानाट्याचं आयोजन केलेलं आहे. आणि मी पूर्वीपासून सांगितलं होतं की जी कलाकार आपली कला पुढे येण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहे, या सर्व कलाकारांना गोवा सरकारच्या माध्यमाने कला संस्कृती संचालनालयातर्फे आपण पूर्णपणे सहकार्य करणार आहोत. आणि ही एक सुरुवात आहे. बालनाट्य चळवळ जोपर्यंत एक जोम घेत नाही तोपर्यंत आमचे उदयोन्मुख कलाकार तयार होणार नाही. Asia Book of Records is a collection of records from Asian countries, spanning from Dubai to Japan, covering Great Indus Valley and Russian. It is supported and associated by India Book of Records, Vietnam Book of Records, Nepal Book of Records, and Indo-China Book of Records, Singapore Book of Records, Malaysia Book of Records, and Asia Book Union, and many others. As on date, 27 Asian countries and growing together are part of Asian Book of Records. In the last 8 years, Asia Book of Records was established in 2007 by world record holders of Asia under the guidance of Dr. Bishwarup Chaudhary. So far, India has contributed nearly 40% of the records in Asia, followed by China and Vietnam. I am Dr. Anita D'Souza, a naturopath practitioner from Goa, and I am a certified educator of Asia and India Book of Records. It gives me a great pleasure to present Asia Book of Records' largest drama on stage to Directorate of Art and Culture, Government of Goa for Mahanatya Shambhu Raje, wherein 450 artists participated, depicting the life and historical incidents of Shambhaji Maharaj.